सुरुवातीला पाहूया 24 तासातील ताज्या घडामोडी। दीपावली सणानिमित्त धुळे शहरातील बाजारपेठ फुलली। जिल्हा परिषदेचे नूतन कृषी व पशुसंवर्धन समिती सभापती हर्षवर्धन दैते यांचा धुळे जिल्हा मजूर फेडरेशनतर्फे सत्कार। गुड मॉर्निंग ग्रुपचे ज्येष्ठ सदस्य श्यामसुंदर विस्पुते यांचा वाढदिवस साजरा। आणि वलवाडी येथील जय मल्हार बहुउद्देशीय विकास संस्थेतर्फे संस्थेच्या कार्यालयात महिला मेळावा व हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न। आता बातमीपत्र विस्ताराने। हिंदूंच्या विविध सणांपैकी लहानांपासून ते अबालवृद्धांपर्यंत साऱ्यांचे आकर्षण असलेल्या दीपावली सणानिमित्त धुळे शहरातील बाजारपेठ विविध स्वरूपातील वस्तू खरेदी करण्यासाठी फुलली होती। देशात वर्षभरात साजरे केले जाणाऱ्या विविध सणांपैकी दीपावली या सणाबाबत लहानांपासून ते अबालवृद्धांपर्यंत साऱ्यांचा विशेष आकर्षण असते। 5 दिवसांच्या या सणामध्ये प्रत्येक दिवसाचं विशेष महत्त्व असल्याने प्रत्येक दिवसासाठी लागणाऱ्या विविध स्वरूपातील वस्तू खरेदी करण्यासाठी धुळे शहरात ग्राहकांनी बाजारपेठेत गर्दी केली होती। शहरातील जुना आग्रा रोड, पाचकंदी, साक्री रोड परिसरात नोकरदार वर्गांची दिवाळी खरेदीसाठी लगबग दिसून आली। मात्र परतीच्या पावसामुळे यंदा शेतकरी वर्गाला चांगलाच तडाखा बसल्याने यावर्षी शेतकरी वर्ग ऐन दीपावलीच्या तोंडावर हवालदिल झाल्याचे चित्र दिसून येत आहे। बाजारात खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांचे आकर्षण करण्यासाठी दुकानदार व्यावसायिकांनी आपापली दुकाने विविध प्रकारे सजवून ठेवली आहेत, तर किराणा सामान, फटाक्यांची दुकाने, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, आकाशकंदील, कपड्यांची दुकाने, मिठाईची दुकाने, गृहोपयोगी वस्तूंची दुकाने, सोन्या चांदीची दुकाने आदी दुकानांमध्ये गर्दी दिसून येत आहे। वाहन खरेदीसाठी वेगवेगळ्या शोरूममध्ये गर्दी दिसून येत आहे। एकंदरीत दिवाळी सणासाठी बाजारपेठ बहरली असून प्रकाशाचा झगमगाट करणारे आकाशकंदील, दिवे, पणत्या विक्रीसाठी दाखल झाले आहेत। विविध डिझाईन, रंगसंगती नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहेत। मात्र कागदांच्या वाढत्या किमतीमुळे यंदा आकाशकंदील जवळपास 20% महागले आहेत। कापडी आणि प्लास्टिकचे आकाशकंदील विक्रीसाठी दाखल झाले आहेत। लक्ष्मीपूजनाच्या पूर्वसंध्येला बाजारपेठेत जास्तच गर्दी दिसून आली। तर मागच्या 2 वर्षानंतर कोरोनाचे निर्बंध मुक्त झाल्यानंतर यावर्षी गिरायकांची जो प्रतिसाद आहे तो प्रचंड प्रमाणामध्ये आम्हाला मिळतोय। साधारणतः 50 रुपयापासून तर 1000-1100 रुपयापर्यंत आमच्याकडे आकाशकंदील उपलब्ध आहे। पारंपरिक पद्धतीचे फ्रेमवर्कमध्ये पेशवाई आहे, जे आकाशकंदील आहे त्यांना मागणी जास्त आहे। हँडमेड जे असतात, चायना हा प्रकार बाजारातून पूर्णपणे नष्ट झाला आहे। आता त्या प्रकारचे कंदील ग्राहकांची पसंती आता उरत नाहीये। मागील 2 वर्षामध्ये जे आम्हाला नुकसान झालं होतं, कोरोनाचा काळ जो होता, त्याच्यानंतर आता कमीत कमी 20 ते 25% मागणी कस्टमरांची वाढली आहे। धुळे जिल्हा परिषदेचे नूतन कृषी व पशुसंवर्धन समिती सभापती हर्षवर्धन दैते यांचा धुळे जिल्हा मजूर फेडरेशनच्या वतीने त्यांची कृषी सभापतीपदी योग्य निवड झाल्याने सत्कार करीत शुभेच्छा देण्यात आल्या। धुळे जिल्हा परिषदेच्या सभापतीपदाची निवड मंगळवारी पार पडली। यात कृषी व पशुसंवर्धन समितीच्या सभापतीपदी हर्षवर्धन दैते यांची योग्य निवड झाल्याने धुळे जिल्हा मजूर फेडरेशनतर्फे त्यांचा सत्कार करीत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या। यावेळी शिवाजी पवार, विकास बदाने, किरण देसले, अशोक पाटील, विलास माळी, दिलीप पाटील, महेश पाटील, आबा दैते, दादा कुवर, दिलीप राजपूत आदी उपस्थित होते। गुड मॉर्निंग ग्रुपचे ज्येष्ठ सदस्य श्यामसुंदर विस्पुते यांचा वाढदिवस गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने शासकीय क्रीडा संकुलात साजरा करण्यात आला। परमपूज्य पांडुरंग तारासाहेब माध्यमिक विद्यालय नंदाने, धुळे माध्यमिक शिक्षक, धुळे जिल्हा ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे सदस्य तसेच महाराष्ट्र सुवर्णकर समाजाचे सल्लागार श्यामसुंदर विस्पुते यांचा गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने शासकीय क्रीडा संकुलात वाढदिवस साजरा करण्यात आला। यावेळी गुड मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष संजयराव मित्रपरिवारातर्फे त्यांचा सत्कार करीत शुभेच्छा देण्यात आल्या। यावेळी संजयराव, अनिल वर्मा, भगवान माळी, देवेंद्र सिसोदिया, दिनेश चौधरी, डॉक्टर राजेश पवार, हेमंत मिस्त्री, जितेंद्र विस्पुते, कैलास चौधरी, किरण रावळे, MD पाटील, संजय महाले, सूरज माळी, शरद तवर, विजय पाटील, विवेक अहिरे, योगेश वाघ, डॉक्टर महेश वाडकर, मनोहर चौधरी, विजय चव्हाण, शशी अहिरराव, सुरेश पाटील, दर्शन कोठावदे, योगीराज भावसार, दिलीप पाटील, विलास मोरे, पुष्पराज शिंदे, विठ्ठल लोहार, पारस देवपूरकर आदी उपस्थित होते। आणि माझा खूप जुना परिचय आहे तसा। तर बऱ्याच वर्षानंतर पुन्हा एकदा आम्ही या गुड मॉर्निंग ग्रुपच्या मार्फत म्हणा किंवा त्यांच्या माध्यमातून आम्ही परत एकदा दोन्ही दोस्त परत एकदा जवळ आलो। मला श्यामसुंदर विस्पुते सरांबद्दल 2 गोष्टी सांगायच्या वाटतात की त्यांनी शिक्षकी पेशा हा कुठे एवढ्या एखादा मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये पण ते करू शकले असते, पण त्यांनी शहरी भागापेक्षा ग्रामीण भागावर प्रेम केलं। ग्रामीण भागातली मुलं कशी शिक्षित होतील, त्यांना सुशिक्षित कसं होता येईल यासाठीचे विस्पुते सरांचे प्रयत्न खूप होते। आणि
त्याहीपेक्षा अजून एक थोडीशी हटकी गोष्ट अशी वाटते मला की बऱ्याच वेळा बरेच लोक रिटायर्ड होऊन जातात आणि संपलं आता काय राहिले, संपलं आता, इतके दिवस शिकवण्यास केले आपण, आता काय, असं फ्रस्ट्रेटेड असणारी अनेक लोक आहेत. पण त्यांच्या शालेय शिक्षण जे त्यांनी शिक्षणाचं दिलं त्याच्यामध्ये मानसशास्त्राचा कुठेही उल्लेख नव्हता किंवा कुठेही त्याचा अंतर्भाव नव्हता. पण स्वतःची त्या मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातली कुतूहल दृष्टी त्यांची खूप होती आणि त्यांनी मग मानसशास्त्रामध्ये चांगला अभ्यास केला. आणि आज बोलताना भगवान भाऊ बोलले की ते खूप चांगले काउन्सिलर आहेत, समुपदेशनाची त्यांची हातोटी खूप छान आहे आणि अनेक विस्कटणारे संसार परत त्यांनी लाईनीवर आणून परत हे खूप मोठं सामाजिक कार्य आहे. जे शिक्षक अनेक असतात पण हा जो एक रंग, हा एक वेगळा पैलू जो आहे विस्पुते सरांचा, हा वाखाणण्याजोगा आहे. आणि म्हणून आता बापू बोलले आम्हाला खरंच सार्थ अभिमान वाटतो की आमच्या गुड मॉर्निंग ग्रुपमध्ये विस्पुते सर आहेत, तर त्याच्या मागे ही पण एक भूमिका आहे असं मला वाटतं. आणि आपल्या सगळ्याच्या वतीने पुनश्च एकदा विस्पुते सरांचं अभिनंदन. धुळे शहरातील वलवाडी येथील जयमलाल बौद्धशी विकास संस्थेतर्फे संस्थेच्या कार्यालयात महिला मेळावा तसेच हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. धुळे शहरातील जयमलाल बौद्धशी विकास संस्थेतर्फे संस्थेच्या कार्यालयात महिला मेळावा व हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठा उत्साहात संपन्न झाला. मेळाव्यात दीपावली निमित्त सर्वांना शुभेच्छा देत महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. यात सुमारे 60 ते 70 महिलांना हळदी कुंकवानिमित्त भेटवस्तू वाटप करण्यात आल्या. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्षा सुरेखा वानखेडे, कविता अहिरे, छाया अहिरे, लक्ष्मी अहिरे, सागर अहिरे, गौरव अहिरे, आदित्य अहिरे, दर्शन अहिरे, शुभम महाले, रोशन वानखेडे आदी उपस्थित होते. पुन्हा पाहूयाच्या ठळक घडामोडी. दीपावली सणानिमित्त धुळे शहरातील बाजारपेठ फुलली. जिल्हा परिषदेचे नूतन कृषी व पशुसंवर्धन समिती सभापती हर्षवर्धन दैते यांचा धुळे जिल्हा मजूर फेडरेशन तर्फे सत्कार. गुड मॉर्निंग ग्रुपचे ज्येष्ठ सदस्य श्यामसुंदर विस्पुते यांचा वाढदिवस साजरा. आणि वलवाडी येथील जय मल्हार बौद्धशी विकास संस्थेतर्फे संस्थेच्या कार्यालयात महिला मेळावा व हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. याचबरोबर श्रीराम टाइम न्यूजचे बातमीपत्र संपले. दिवसभरातील ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा श्रीराम टाइम न्यूज. भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.